पत्रकार परिषदेला उपस्थित प्राध्यापक गोविंद भगत, माझे सहकारी आणि अध्यक्ष संगमपूर शिवसाम्राज्य समिती श्री संगमेश्वर नाईक, निखिल नाईकतारी आणि सुप्रज नाईकतारी, दोन चांगल्या उपक्रमांना एक पवित्र कार्याची सांगड घालून परत एका वेळेला आम्ही संयुक्तरित्या इथं बसलेलो आहोत आणि तीही गोष्ट संयुक्त मानापमान या नाटकाच्या प्रयोगासाठी आम्ही संपूर्ण गोमंतकीयांना आवाहन करीत आहोत। गोमंतकीय भूमी ही नाट्यप्रेमी आणि त्यातल्या त्यात संगीत म्हटल्यानंतर आपल्या जाणकार रसिकांना हा एक मला वाटतं की खूप चांगला प्रयोग पाहायला मिळणार आहे। म्हणूनच एक आवर्जून विनंती आहे, कारण आपण पवित्र जी दोन कार्य म्हणतो आहोत ते एक म्हणजे सांगे परिसरामध्ये, सांगे नगरपालिका क्षेत्रामध्ये एक भव्य पुतळा जो साधारणतः 30 फुटाहूनही उंच आणि तो ब्रॉन्झ म्हणजे कांस्य पुतळा आपण उभारतो आहोत आणि एकूण खर्च असेल साधारणतः 1 कोटी रुपये आणि हा निधी संकलन करण्यासाठी आम्ही विविध मार्गानं निधी संकलन करतो आहोत आणि त्यातलाच एक भाग म्हणून एक प्रसिद्ध असं एक नाट्य, ज्या नाट्यानं आपल्या स्वराज्याला जो निधी मिळवून दिलेला होता, म्हणजे 1921 साली टिळकांच्या मृत्यूनंतर टिळक स्वराज निधी हा जमवण्यासाठी दोन महान कलाकारांनी, दोन महान म्हणजे नाट्य संस्था, ललित नाट्य मंडळी आणि बाल गंधर्व मंडळ, या दोन म्हणजे त्यावेळेच्या प्रसिद्ध नाट्य संस्थांनी पुढाकार घेतला आणि दोन्ही विरोधी दिशेने असलेले कलाकार एकत्रित आले ते फक्त टिळक स्वराज निधीसाठी आणि त्यावेळेला ज्या निधीचं संकलन झालं ते आतापर्यंत तो सर्वोच्च म्हणजे निधी सर्वोच्च आहे। म्हणूनच आजच्या प्रसंगी त्या नाटकाच्या वेळी हे दोन दिग्गज कलाकार आणि त्यांच्या दोन्ही नाट्य मंडळी एकत्रित कसे आल्या त्याचा सुरुवातीचा हा काळ आणि त्याच्यानंतर त्या नाट्य प्रयोगातील काही प्रसिद्ध अशी गीतं आज आपल्या ओठावर येत आहेत, त्या नाटकांचा एक चांगला प्रयोग इथं होणार आहे। दोन प्रयोग आता सांगितलेले आहेत ते संगमपूर शिवसाम्राज्य समिती आणि विश्वेश्वर सेवा समिती 19 डिसेंबर राजीव कला मंदिर फोंडा येथे आणि 21 डिसेंबर रोजी आपले रवींद्र भवन मडगाव येथे हे प्रयोग सादर होणार आहेत। भगत सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की यामध्ये काय रहस्य दडलेलं आहे, म्हणजे खूप मोठे कलाकार इथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत। अजिंक्य पोपचे, तसेच ओंकार प्रभुघाटे आणि जे नाट्य लिखित केलेलं आहे ते अभिराम बडकमकर आणि ज्यांनी दिग्दर्शन केलेले आहे ते ऋषिकेश जोशी, अशा या सर्व मंडळीनं अत्यंत सुंदर असे प्रयोग सादर केलेले आहेत। आणि परवाच्या दिवशी मला निमंत्रण आलं आणि मी मुंबईला खास आपले अध्यक्ष संगमेश्वर यांच्यासोबत नाट्य प्रयोगाचा आस्वादही घेतला, आमचा तिथं सत्कारही झाला की 50व्या या गोल्डन जुबली प्रयोगाला आम्हाला उपस्थिती लावली आणि खरोखरच आम्हाला स्वतःला धन्य समजतोय की एवढ्या म्हणजे श्रेष्ठ नाटकाचा प्रयोग आपल्याला आणि श्रेष्ठ नाटककारांचा प्रयोग आपल्याला तिथं पाहायला मिळाला। म्हणूनच परत एकदा मी आवर्जून विनंती करतोय आणि समस्त गोमंतकीय नाट्य रसिकांना एक चांगल्या प्रयोगाचं तुम्ही म्हणजे सादरीकरण होत आहे त्याला तुमचा प्रतिसाद पाहिजे आहे, म्हणून या दोन्ही प्रयोगांना तुम्ही हाऊसफुल करावं आणि कला क्षेत्रातील एक आविष्कार आपल्या मनात परत एकदा बिंबवावा असं म्हणून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की एका पवित्र दोन कार्यासाठी, एक मंदिर उभारणीसाठी आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य कांस्य पुतळा उभारण्यासाठी सर्वांची मदत अपेक्षित आहे। परत एकदा गोमंतकीयांना मी पुनश्च विनंती करीन, हा नाटकाचा प्रयोग चुकवू नका आणि आवर्जून तिथं उपस्थित लावा।
आणि एका पवित्र कार्याला तुमच्या हातून देणगी स्वरूपात ही मदत पोचवावा. तिकीट किती? हे महत्वपूर्ण पाऊल पुढे टाकलेलं आहे, कारण त्यांचा उद्देश हा संस्कृती रक्षक उद्देश आहे आणि संस्कृती प्रेमी म्हणून त्यांची ओळख आहेच. म्हणून त्यांच्या आणि आमच्या सर्वांच्या या उपक्रमाला गोमंतकीय जनतेनं भरभरून योगदान द्यावं, मदत करावी अशी विनंती. तुम्हाला मुद्दाम शेवटची गोष्ट सांगतो. त्या काळी म्हणजे 1921 साली स्वराज्य फंडासाठी 13,500 रुपये रोख, त्याचप्रमाणे प्रेक्षकाकडून सोन्याचे दागिने, अंगठ्या या त्या निधीमध्ये जमवण्यात आलेल्या होत्या. आणि त्या काळी सोन्याचा दर काय असेल तुम्ही विचार करा. तोळा 50 रुपये काहीतरी त्यावेळी होता, 15 रुपये तोळा सोनं होतं. त्यावेळी 16,500 रुपये जनतेनं टिळक स्वराज फंडासाठी या भारतासाठी दिलेले होते आणि निधी संकलन केलं होतं 1-1 रुपया जमवून. आणि म्हणून अशा त्या काळामध्ये जर संस्कृती रक्षणासाठी जनता पुढे येत आहे, त्यावेळी आजच्या काळामध्ये आमच्या छत्रपती शिवरायांसाठी आपण एकत्रित येऊया आणि निधी संकलन करूया, इतकीच विनंती तुम्हाला करत आहोत. 19 डिसेंबर रोजी सुट्टी आहे, आमचा मुक्तिदिन आहे. त्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता राजीव गांधी कला मंदिर फोंडा येथे हा प्रयोग होईल. आणि त्यानंतर रविवारी 21 डिसेंबर रोजी रवींद्र भवन मडगाव येथे प्रयोग होईल. या दोन्ही प्रयोगांना तुम्ही प्रतिसाद द्यावा अशी तुम्हा सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद. यानंतर या गोवा राज्याचे माननीय समाज कल्याण मंत्री महोदय सुभाषजी फळदेसाई यांना विनंती आहे की त्यांनी आपले विचार व्यक्त करा. मागची संकल्पना किती असतली तुमची? आता सगळ्यांक खबर आसा की छत्रपती शिवाजी महाराज हांचो आदर्श घेऊन आम्ही मुखार वचपाक जाय. त्याच्या नंतर म्हणटले की तुम्ही की आदर्श आतापर्यंत आयला गा म्हणून, पण आमचो प्रयत्न हो आम्ही चालूच दवरपाक जाय की छत्रपती शिवाजी महाराजांनी आमची संस्कृती सांबाळपा खातीर, आमचो धर्म सांबाळपा खातीर पोर्तुगीजांच्या विरोधांसून हांगा बंड केले आणि जे आमकां कांय नैतीक मुल्यां घालून दिली ताची जपणूक करप. आणि तांचे म्हणजे तांणी जशें आमकां प्रशासन दिल्लें त्या पद्दतीन वागपा खातीर आमी एक छोटोसो ल्हानसो हें करतात. हे शिवजयंती म्हणटू आनी कितें अशी रॅली काडटा, पूण हांगा धार्मीक तेड वाडपाचो हे जास्त करता, तेजेर तुजें कितें मत? धार्मीक तेड म्हाका दिसता की छत्रपती शिवाजी आमचो धार्मीक तेड आतां तुमकां एक गैरसमज आसलो की ती पॅरिशनर, ती प्रिस्ट, थंयच न्ही, सगळे बाकीचे कडेन न्ही. सगळे आमी कंट्रोल करपाक शकना न्ही. धार्मीक तेड खंय जाता ताजेर तुजें आव्हान कितें आसा लोकांक? म्हणजे लोकांक आव्हान आसा की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आसा आणि संपूर्ण गोंय राज्याक तांणी एक धर्मजागृतीय केली आणि आमचे संस्कार, आमचे प्रशासन, आमचो कारभार, राज्यकारभार आणि हांगा परक्याच्या विरोधात आक्रमण जावपी ते थोपवपा खातीर आणि स्वकीयाचे हित जपपा खातीर स्वराज्याची स्थापना केली. आतापर्यंत आमच्या गोंयचेर आणि भारताचेर जे आक्रमणां जाली ती आमचे ह्या देशातले थोर असे महापुरुष जाले, तांणी हे आक्रमण थोपवन धरलेले आसा आणि तांचो पुतळो उबारप हे आमचे कर्तव्य आसा. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.